कधी पण जर डोंगरामध्ये आला ट्रेकिंगसाठी तर नेहमी हातामध्ये काठी अवश्य ठेवा. जेवढं होईल तेवढं शूज घालून येण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, कधी जर आलात ओढ्याला तर हे बघा, हे खेकड हे आणि हे आपल्या शरीराला खूप पौष्टिक पाणी. आता तुम्हाला हे जर कधी आला डोंगरात, हा खेकड हा कापून आलेला चांगली आपल्या शरीरासाठी. आणि खरं म्हणजे तो खूप भंगार लागते. आपल्याला तो समोरचा रस्ता. असं वाटत आम्ही निघतोय आता बाहेर. वर घेऊ. तर मित्रांनो, फायनली आलोय आम्ही धबधब्यापाशी.